कोणत्या टेबलवर आहे काय नमस्कार. आमचं दामिनी पथक. दामिनी पथक हे महिला व मुलींच्या संरक्षणासाठी स्थापन झालेलं आहे. दामिनी पथक हे बुलढाणा उपविभागामध्ये पेट्रोलिंग करून ज्या मुलं मुली घरी सांगून जातात की आम्ही शाळेला चाललोय आणि शाळेला न जाता त्या जंगल परिसर या भागामध्ये फिरतात आणि त्या काही वेळेस अशा घटना घडलेल्या आहेत की कोणाचा पाय घसरून त्या दरीमध्ये पडल्या आहेत किंवा काही प्राण्यांपासून त्यांना इजा झालेली आहे. तरी पण आणि त्या मुला मुलींवर आम्ही प्रतिबंधक कारवाई पण करतो आणि तरी पण पाल्यांना एक सूचना आहे की आपले पाल्य घरातून निघल्यावर ते शाळेमध्ये जातात का कुठे जातात याच्याकडे त्यांनी सतर्कतेने लक्ष देऊन त्यांची काळजी घ्यावी. दररोज साधारणतः किती कारवाया? दररोज आम्ही तरीही साधारण 4 ते 5 कारवाया करतो. नमस्कार. आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील दामिनी पथकाच्या गाडीवरती 4 महिला सध्या कार्यरत आहोत आणि एक पुरुष कर्मचारी आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुली आणि मुलांकरता म्हणजे विशेष करून मुलींकरताच हे दामिनी पथक स्थापन करण्यात आलेलं आहे, जेणेकरून काही मुलं आणि मुली आई वडिलांना न सांगता कॉलेजच्या निमित्तानं क्लासेसच्या निमित्तानं बाहेर पडतात आणि ते क्लास न करता शाळेत न जाता कॉलेजमध्ये न जाता इतर ठिकाणी पर्यटनाच्या ठिकाणी हिंडताना फिरताना आढळून येतात. त्यामुळे मुलींच्या सुद्धा जीवाला काही वेळेस धोका निर्माण होतो आणि तसं त्यांना हानी होऊ नये यासाठी आम्ही दामिनी जे पथक आहे ते आम्ही दिवसभर 24 तास कार्यरत आहोत आणि त्याच्यानंतर पालकांना मी एवढा आम्ही सर्वजण एवढं आवाहन करतो की त्यांनी स्वतःच्या मुलांवरती मुलींवरती बारकाईने लक्ष ठेवावे. ते खरंच शाळेत जातात का कॉलेजला जातात का याची खात्री करायला हवी आणि त्यांच्यावर वचक बसण्यासाठी दामिनी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. आम्ही दिवसातून 4 ते 5 कारवाई करतो. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.